नमस्कार, मी डॉक्टर सतीश वसंत शिंदाडकर। आज सर्वांना परिचित असणारा व्याधी, तसा किरकोळ परंतु सद्यस्थितीत गंभीर स्वरूप प्राप्त करणारा व्याधी म्हणजे खोकला याविषयी बघणार आहोत। खोकला हा कफाचा विकार असल्याबद्दलची माहिती जवळपास सर्वांनाच असते, परंतु वात दोषामुळे देखील खोकला हा येत असतो आणि वात हा देखील महत्त्वपूर्ण यामध्ये असू शकतो। अनेक वेळा खोकला हा स्वतंत्र व्याधी नसून एखाद्या मोठ्या आजारातील लक्षण स्वरूपातील व्याधी असतो, जसं क्षय म्हणजे टीबी, टॉन्सिल वाढणं आणि आता सद्यस्थितीमध्ये कोविड सर्वांनाच माहीत आहे। खोकला झाल्यानंतर अनेक व्यक्ती डॉक्टरांचा सल्ला न घेताच परस्पर कफ सायरप किंवा अन्य औषधी घेतात। या औषधांनी कदाचित तात्पुरता फायदा देखील होऊ शकतो, परंतु आपल्या शरीरावर नेहमी करता काही अपाय देखील निर्माण होऊन जातात। खोकल्याचे सामान्यतः दोन प्रकार पडतात, एक कोरडा खोकला आणि दुसरा कफ पडणारा खोकला। कोरडा खोकला निर्माण होण्याच्या प्रमुख कारणांमध्ये कोरडे पदार्थ सेवन करणं, थंड, तिखट, उष्ण पदार्थांचा आहारामध्ये अतिरिक्त वापर, धूम्रपान, अति बोलणं, अतिश्रम, अतिजागरण, उपवास करणं, अति प्रमाणात चहा, वैद्यकीय सल्ल्याखेरीज अँटीबायोटिक्सचा अतिवापर यांचा समावेश होऊ शकतो। तर कफ असणाऱ्या खोकल्याच्या प्रमुख कारणांमध्ये थंड, पचण्यात जड, अतिगोड आंबट खारट पदार्थांचा सतत वापर, दुपारी झोप, रात्री उशिराने जेवण, अतिप्रवास, रोज डोक्यावरून आंघोळ, केळी, दही, तळलेले पदार्थ यांचा आहारात अतिरिक्त प्रमाण, सतत बैठे काम, एसीमध्ये बसणं, बटाटा यासारख्या पदार्थांचे अधिक सेवन इत्यादींचा समावेश होतो। टॉन्सिल वाढणं, टीबी इत्यादी आजारांमध्ये लक्षण स्वरूपात खोकला असतो। या आजाराची चिकित्सा केल्यास खोकला हा आपोआप बरा होतो। कोरडा खोकला विकारामध्ये आवाज बसणं, घशाला कोरड पडणं, कोरडी ढास लागणं, छातीत बरगड्यांमध्ये दुखणं इत्यादी लक्षणे आढळतात। तर कफ असणाऱ्या खोकल्यात घशात किंवा जिभेवर देखील चिकट कफ असणं, छातीत कफाचा आवाज येणं, आवाज बसणं, खोकल्यातून कफ पडणं, कफ पडल्यावर थोडे बरे वाटणं, भूक न लागणं, सोबत सर्दी असणं इत्यादी लक्षणे आढळतात। पथ्य अपथ्याचा विचार केला असता कोरडा खोकला असताना वातुळ पदार्थ, कोरडे, थंड, शिळे पदार्थ बंद करावेत। वेळेवर आहार आणि निद्रा असावी। थंड पाणी पिणे टाळावे। काळी मनुका, गाईचे तूप आहारामध्ये असावे। एलादी वटी दिवसातून 4 ते 8 वेळा चघळावी। ज्येष्ठमध घनवटी चघळण्यासाठी वापरावी। सीतोपलादी चूर्ण मधासोबत घ्यावे। तर कफप्रधान खोकला याच्यामध्ये थंड, कफ वाढवणारे, पचण्यास जड पदार्थ, मांसाहार, शिळे पदार्थ वर्ज्य करावेत। जेवण वेळेवर घ्यावे। कोमट पाण्याचा वापर आंघोळीसाठी आणि पिण्यासाठी देखील करावा। लसूण, तुळस, पुदिना, आलं, ओली हळद इत्यादींचा वापर आहारात अधिक प्रमाणात असावा। औषधींमध्ये सीतोपलादी चूर्ण, तालीसादी चूर्ण, रजन्यादी वटी, वासावलेह, 64 पिंपळी रसायन इत्यादी औषधी घेता येऊ शकतात। सर्व औषधी वैद्यकीय सल्ल्यानेच घ्याव्यात। पंचकर्मामध्ये वमन, विरेचन, बस्ती यांचा वापर देखील वैद्यकीय सल्ल्यानेच करावा। खोकल्याचे काही काळाने टीबी या आजाराचे रूपांतर होऊ शकते, तसेच दमा या व्याधीत देखील याचे रूपांतर होऊ शकते। म्हणून खोकला हा विकार पथ्याचे पालन करून आणि वैद्यकीय सल्ल्याने औषधी घेऊन समूळ नष्ट करावा। सतत बोलण्याचं काम असणारे जसे शिक्षक, दुकानदार यांनी, वजन उचलण्याचा व्यवसाय असणाऱ्यांनी, तसेच एसीमध्ये सतत काम करणाऱ्यांनी खोकला या आजाराची विशेष काळजी घ्यावी। अशा पद्धतीने खोकला हा गंभीर स्वरूपात निर्माण करणारा म्हणजेच अन्य व्याधी निर्माण करणारा असल्याने याची योग्य चिकित्सा करून घ्यावी। नमस्कार।